हाय फ्रेंड्स, मुक्तल जोशी। या व्हिडिओमध्ये आपण काल म्हणजेच 21 ऑगस्ट 2023 रोजी तलाठीचा सेकंड शिफ्टमध्ये जो पेपर झाला त्या पेपरमधील सामान्य ज्ञानचे प्रश्न पाहणार आहोत। साधारणपणे 14 ते 15 प्रश्न आणि इतरही माहिती त्याची आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। आपण जे GK आता प्रश्न पाहणार आहोत तलाठीला आलेले, त्यापैकी 10 प्रश्न GK बुक TCS IBPS पॅटर्नमधून जशाच तसे आले होते। आणि हे तुम्हाला घ्यायचं असेल तर प्ले स्टोरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि GK ईबुक TCS IBPS पॅटर्न विकत घ्या। प्रत्येक शिफ्टमध्ये या GK ईबुकमधून प्रश्न विचारले जात आहेत। पहिला प्रश्न आहे, ब्रह्मपुत्रा नदीची उपनदी कोणती आहे? आता याच्यात पर्यायानुसार उत्तर द्यावं लागेल, पण ब्रह्मपुत्रा नदीच्या उपनद्यांची माहिती देतो पहा। त्याच्यामध्ये लोहित, तिस्ता, मनास व सुबनसिरी ह्या 4 ब्रह्मपुत्रा नदीच्या उपनद्या आहेत। यानुसार जो पर्याय असेल ते उत्तर द्यावं लागेल। कलम 243Q कशाशी संबंधित आहे? तर नगर पंचायत याच्याशी संबंधित आहे। ते घटनादुरुस्ती 42 1976 झाली तेव्हा पंतप्रधान कोण होते? तर मी तलाठीचे जे ॲनालिसिस घेत आहे त्याच्यामध्ये 2-3 व्हिडिओमध्ये ही माहिती दिलेली आहे की 1976 साली जी 42वी घटनादुरुस्ती झाली तेव्हा भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधीजी ह्या होत्या। माझे विद्यापीठ हा कविता संग्रह कोणाचा आहे? तर नारायण सुर्वे यांचा हा कविता संग्रह आहे, माझे विद्यापीठ। शेतकऱ्यांचा आसूड कोणी लिहिलेला आहे? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ लिहिलेला आहे। 2018 स्त्री साक्षरतेचे प्रमाण किती आहे भारताचं विचारलेलं आहे। तर 2018 जनगणनेनुसार महिला साक्षरतेचं प्रमाण हे 65.5% एवढं येतं। 65.5% हे त्याचं उत्तर आहे। त्याच्या पुढे पहा। आता साक्षरतेच्या दराच्या संदर्भात अजून तुम्हाला माहिती देतो की भारताचा साक्षरता दर हा 74% होता। त्याच्यामध्ये पुरुषांचा साक्षरता दर 82% आणि महिलांचा 65.5%, तर हे सुद्धा माहिती असू द्या। आता पुढचा प्रश्न आहे, शेटरू कोठे आढळतो? तर शेटरू हा जो प्राणी आहे ना हा भीमा सेंट्रलच्या अभयारण्यामध्ये आढळतो, पण यांनी पर्याय दिले सुंदरबन, माळवा पठार, पश्चिम घाट। मग याचं उत्तर येणार आहे पश्चिम घाट। आणि शेटरू हा महाराष्ट्राचा राज्य प्राणीसुद्धा आहे। दांडी यात्रेची सुरुवात या शहरातून झाली। आता दांडी ही जी यात्रा आहे ना या यात्रेची सुरुवात ही अहमदाबाद या शहरापासून झालेली आहे। अहमदाबाद हे त्याचं उत्तर आहे। तुम्हाला थोडी डिटेल्समध्ये माहिती देतो की 12 मार्च 1930 या दिवशी दांडी यात्रेला सुरुवात झाली। याच्यामध्ये महात्मा गांधीजींसोबत 78 स्वयंसेवक होते आणि अहमदाबादमध्ये जे साबरमती आश्रम आहे ना त्या साबरमती आश्रमामधून दांडी यात्रेची सुरुवात झाली। आणि मग त्यांनी काय केलेलं आहे की साबरमती आश्रमापासून म्हणजे अहमदाबादपासून दांडी हे अंतर 385 किलोमीटर आहे आणि 24 दिवसांचा प्रवास महात्मा गांधीजींनी केला। सुरुवात 12 मार्च 1930 साबरमती आश्रमातून झाली आणि 5 एप्रिल 1930 या दिवशी 24 दिवसांचा प्रवास करून महात्मा गांधीजी दांडी येथे पोहोचले। आणि 6 एप्रिल 1930 या दिवशी दांडी येथे मीठ हातामध्ये उचलून महात्मा गांधीजींनी सविनय कायदेभंग आंदोलन सुरू केलं। तर ही सुद्धा माहिती महत्त्वाची आहे। त्याच्यानंतर राज्य सहकार आयुक्त व माहिती आयुक्त यांचा पगार कोणामार्फत दिला जातो? तो ऑब्व्हियसली राज्य सरकारमार्फतच दिला जातो। स्वराज्य पक्षाची स्थापना याच्यावर एक प्रश्न होता, तर मुळामध्ये स्वराज्य पक्षाची स्थापना 1923 झालेली आणि याचे संस्थापक कोण आहेत? तर मोतीलाल नेहरू, जे आपले पंडित जवाहरलाल नेहरू आहेत त्यांचे वडील मोतीलाल नेहरू, आणि दुसरं देशबंधू चित्तरंजन दास किंवा त्यांनाच आपण शियारा दास असं म्हणतो। या दोघांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केलेली 1923। PQWL लॉन्ग फॉर्म विचारला होता तर यांनी दिलेला आहे पहा, पूल्ड कोट वेटिंग लिस्ट असं त्यांनी दिलेलं आहे। अजून पहा, दर्पण साप्ताहिक कोणी सुरू केले? तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेलं आहे। गणितामध्ये कोणकोणते टॉपिक आले होते? पूर्णांक, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, गुणोत्तर प्रमाण, भागीदारी, नफा तोटा, बॉर्ड मास म्हणजेच पदावली, सरासरी, काळ, काम, वेट। इंग्लिशमध्ये पहा कोणकोणते टॉपिक आले होते, बुद्धिमत्तेचे पण टॉपिक दिले त्यांनी, संख्यामालिका, वर्णमालिका। तर बुद्धिमत्तेमध्ये संख्यामाला आणि अक्षरमाला याच्यावरच प्रश्न जास्त येत आहेत, त्यातल्या त्यात अक्षरमालेवर जास्त येत आहेत। इंग्लिशमध्ये पहा WH क्वेश्चनवर प्रश्न होते, ॲक्टिव पॅसिव्ह वॉइसवर प्रश्न होते, त्याच्यानंतर
व्हाईज ते दिले, डिग्रीवर प्रश्न होता, ट्रान्सफॉर्मेशनवर प्रश्न होता, पंच्युएशनवर प्रश्न होता, सिनॉनिम्स अँटोनिम्स, त्याच्यानंतर क्लॉजेस विचारलं होतं, मिसस्पेल्ड विचारलं होतं, त्याच्या पुढे पहा आता, त्याच्यानंतर अरेंजमेंट म्हणजे पॅराजंबर म्हणूयात आपण त्याला, अजून इथं त्यांनी काय टेन्स आहे वाटते बहुतेचे, तर असे हे टॉपिक कालच्या पेपरला आलेले होते. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी TCS इंग्रजी व मराठी प्रश्नसंचे स्पष्टीकरणासह आणि TCS सामान्य ज्ञान प्रश्नसंचे स्पष्टीकरणासह ही दोन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. आणि दोन्ही पुस्तकांमध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर स्पष्टीकरणासह दिलेलं आहे. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी TCS ही दोन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत आणि विशेष म्हणजे DMER व PCMC पेपरसुद्धा याच्यात दिलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल जोश यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. थँक्यू व्हेरी मच.